नमस्कार, मी रुशाली यादव सारंग. आता आपण बातम्या विस्ताराने पाहणार आहोत. बुलेटिनच्या सुरुवातीला महत्त्वाची बातमी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी शिष्टमंडळासोबत फोनवरून चर्चा केलेली आहे. फोनवरून चर्चा केल्यानंतर आता शिष्टमंडळ विमानतळाकडे रवाना झालेलं आहे आणि थोड्याच वेळात विशेष विमानानं हे शिष्टमंडळ जालन्याला पोहोचणार आहे. शिष्टमंडळ जरांगे पाटलांना आंदोलन मागे घेण्याची विनंती करणार आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहताय आणि आता काही वेळातच हे शिष्टमंडळ जे आहे ते जालन्याला पोहोचेल आणि तिथून जरांगे पाटील यांची भेट घेण्यासाठी ते अंतरवाली सराटीकडे जाणार आहेत. मात्र त्याआधी मुख्यमंत्र्यांनी या शिष्टमंडळासोबत फोनवरून चर्चा केली आहे. दत्ता कनवटे आमचे प्रतिनिधी या संदर्भातली अधिक माहिती देतील. दत्ता. नक्कीच वृषाली, शिष्टमंडळ जे आहे ते साधारणपणे 1 वाजता अंतरवली सराटीच्या दिशेने मुंबईवरून निघणार आहे. 2 वाजेपर्यंत छत्रपती संभाजीनगर विमानतळावरती येऊ शकतं आणि साधारणपणे 3 वाजेपर्यंत हे सगळं शिष्टमंडळ जे आहे ते अंतरवली सराटी या गावामध्ये पोहोचू शकतं. खरं तर या शिष्टमंडळामध्ये मंत्री अतुल सावे आणि त्याचबरोबर निवृत्त न्यायमूर्तींचा सुद्धा समावेश आहे. या शिष्टमंडळाकडून जो ड्राफ्ट बनवण्यात आलेला आहे तो निवृत्त न्यायमूर्तीच्या निगराणीखाली हा सगळा ड्राफ्ट बनवण्यात आलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा हा ड्राफ्ट जो आहे तो बनवताना लक्ष घातलेलं होतं. हे शिष्टमंडळ जे आहे ते अतुल सावे मुख्यमंत्र्यांशी चर्चा करण्यासाठी वर्षा निवासस्थानी गेले, मात्र मुख्यमंत्र्यांचा वेळ न मिळू शकल्यामुळे अतुल सावे यांची मुख्यमंत्र्यांसोबत फोनवरून या संपूर्ण विषयामध्ये सविस्तर चर्चा झालेली आहे. चर्चा झाल्यानंतर हे पत्र आणि ड्राफ्ट जो आहे तो घेऊन अतुल सावे आणि इतर सगळं शिष्टमंडळ जे आहे ते आता विमानतळावरती दाखल होत आहे. साधारणपणे 1 वाजता खाजगी विमानाने हे सगळं शिष्टमंडळ जे आहे ते अंतरवाली सराटी गावामध्ये दाखल होणार आहे आणि मनोज जरंगे यांनी आपलं उपोषण मागं घ्यावं यासाठी विनंती करणार आहे. नेमकं आज काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, मात्र तुर्तास शिष्टमंडळ निघत आहे. नक्कीच, धन्यवाद दत्ता दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.